नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण चवळी बटाटा वांग ह्याची रेसिपी बनवतोय। त्यासाठी आपण इथे सफेद चवळी घेतले भिजवून, पहा छान भिजलेली आहे। इथे आपण 2 वांगी चिरून घेतलेली आहे आणि ती पाण्यात ठेवले म्हणजे काळी नाही पडणार। त्याच प्रकारे आपण इथे 2 बटाटे सोलून त्याच्या फोडी करून त्या पण आपण पाण्यात ठेवलेले आहे। इथे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे। इथे हिरवं वाटण घेतलंय, त्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर आणि मिरची ह्यांची पेस्ट करून घेतले। इथे आपण फोडणीसाठी अर्धा कांदा बारीक चिरून घेतलाय, कढीपत्ता घेतलाय। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता पटकन सुरुवात करूया। आपण रेसिपी कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यासाठी आपण इथे कुकर ठेवलाय आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलंय। आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूया। जिरं पहा छान फुलत आलंय। आता आपण जो कांदा घेतलाय बारीक चिरून आणि कढीपत्ता तो घालूया। परतवून घेऊया। थोडासा कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतवायचा आहे। अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप छान लागते आणि कुकरमध्ये तर अगदी झटपट तयार होते। कांदा आपला छान लालसर होत आलाय। आता आपण भिजवलेली चवळी घालूया। बटाट्याच्या फोडी घालून घेऊया आणि वांगे जे आपण चिरून घेतले ती घालूया। मिक्स करून घेऊया। थोडंसं मीठ घालूया म्हणजे छान मिक्स होतील पटकन। आता लगेच आपण जे हिरवं वाटण करून घेतलंय कोथिंबीर आलं लसूण ती घालूया। छान मिक्स करूया। आणि 1 मिनिटासाठी यावरती आपण झाकण घालूया। झाकण उघडूया। आता आपण मसाले घालून घेऊया। अर्धा चमचा हळद घेतले ती घालूया आणि 2 चमचे मालवणी मसाला, छान मिक्स करूया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि कुकरमध्ये झटपट तयार होते आणि खूप छान लागते। या पद्धतीने तुम्ही बनवून पहा। आता आपण लगेच कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे ते घालून घेऊया। छान मिक्स करून घेऊया। तेल सुटेपर्यंत आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे म्हणजे तरी छान येईल। साईडनं पहा तेल सुटायला सुरुवात झाली। आता आपण त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालूया। थोडंसं पाणी आपण गरम करून घेतलंय ते घालूया म्हणजे ग्रेव्ही आपली छान तयार होईल। आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। आपण थोडंसं मीठ घातलंय सुरुवातीला, त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे। छान मिक्स करूया। आता एक उकळी काढून घेऊया।
उकळी यायला बघा सुरुवात झाली। आता आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो करूया। आणि आता कुकरचं झाकण घालूया। आणि स्लो गॅसवरती आपण 2 शिट्ट्या काढून कुकर छान थंड करून घेऊया। आपल्या 2 शिट्ट्या होऊन कुकर आपला थंड झालाय। आपण आता झाकण उघडूया। हे पहा, इथे आपली छान चवळी बटाटा वांगाची रेसिपी तयार झाले। कोथिंबीर घालूया। या पद्धतीने तुम्ही पण बनवून पहा, खूप छान होते। आणि तरी पहा, तरी पण मस्त आले। आजची आपली चवळी बटाटा वांगा रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटू एका छानसे रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।